भेंडीची भाजी बनवणार आहोत। तर ही भाजी चिकट न व्हायला आज मी तुमच्यासाठी 2 टिप्स घेऊन आली आहे। व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा। तर सर्वात आधी आपण एका कढईमध्ये 3 ते 4 बुटल्या तेल घेऊन घेऊ। एकदा तेल चांगल्याने तापलं की मग यामध्ये मी अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं आहे आणि जसं जिरं तडकलं त्यामध्ये मी टाकून घेणार आहे हे लसणच्या 4-5 कळ्या आहेत त्या मी बारीक चिरून घेतल्या आहेत त्या। आणि आता लसणच्या कळ्या छान लालसर होऊ द्यायचं आहे आणि खूप मस्त फ्लेवर येईल भाजीला। तर हे बघा लसण मस्त असा गोल्डन ब्राउन झाला आहे। आता यामध्ये मी एक पूर्ण बारीक चिरलेला कांदा टाकून घेते आणि परत अर्ध्या मिनिटासाठी आपल्याला शिजवून घ्यायचं आहे। तर भेंडी चिरण्या अगोदरच आपल्याला 2-3 पाण्याने एकदम स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि धुतल्यावर लगेच या पूर्ण भेंडींना स्वच्छ कापडने चांगल्याने पुसून घ्यायचं आणि मगच चिरायचं। कारण धुतल्यावर जर भेंडी चांगल्याने पुसली नाही तर ते सुद्धा एक कारण होऊ शकते आपली भाजी चिकट व्हायला। आता इथे मी यामध्ये भेंडी टाकून घेतली आहे। आता भेंडीला चांगल्याने मिक्स करून घ्यायला आहे आणि थोडीशी भेंडी शिजतपर्यंत आपल्याला होऊ द्यायची आहे। 1 ते 2 मिनिट अशीच होऊ द्यायची आहे आपल्याला। आता यामध्ये मी अर्धा चमचा मीठ टाकून घेते आहे, पाऊण चमचा लाल तिखट, 1 पूड हळद, अर्धा चमचा धने पावडर आणि बिलकुल थोडासा गरम मसाला। इतकं टाकल्यावर आपल्याला पूर्ण मसाल्यांना चांगल्याने मिक्स करून घ्यायचं आहे आणि परत भेंडीची भाजी 2 ते 3 मिनिट शिजवून घ्यायची आहे। आपण खूप साऱ्या भाज्या झाकण ठेवून शिजवतो पण भेंडीची भाजी शिजवताना शक्यतो झाकण नाहीच ठेवायचं कारण त्यामुळे सुद्धा भेंडीची भाजी चिकट होऊ शकते। एक लास्ट इन्ग्रेडियंट जो आपल्या भाजीमध्ये जाणार आहे तो आहे अर्धा लिंबू। जर थोडाफार सुद्धा भाजीमध्ये चिकटपणा राहिला असेल तर हा लिंबू पूर्णपणे त्या चिकटपणाला ॲब्झॉर्ब करून घेईल आणि एकदम मोकळी अशी आपली भाजी होईल। बरोबर 2 मिनिटात ही माझी भाजी पूर्णपणे बनवून रेडी झाली आहे। तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका।